जय शिरोळ भावांनो, माझं नाव आहे सचिन आणि तुम्ही बघते आपले चॅनल रायगड ग्राफिक्स। तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या नवीन आणि विशेष व्हिडिओमध्ये। आणि हा जो व्हिडिओ आहे टायटलवरनं थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल, कॅलिग्राफीचा पार्ट 7 व्हिडिओ आहे। आणि जे नवीन यूजर आहेत, जे नवीन आलेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही काय करता यार, तुम्हाला कॅलिग्राफी गिव्ह अवे माहीत नाही तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या। आणि जर तुम्हाला तुमची कॅलिग्राफी हवी असेल तर खाली कमेंटमध्ये तुमचं नाव जस्ट एक कमेंट करा आणि पुढच्या आठवड्यातल्या कॅलिग्राफी गिव्ह अवे व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमची कॅलिग्राफी भेटून जाणार आहे। आणि मित्रांनो, इथे तुम्ही साईडला बघू शकता आपल्या चॅनलचं इंस्टाग्राम पेज आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करू शकता। आणि जर तुम्हाला डेली स्टेटस एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगचं जर मटेरियल पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता। दोघांची सुद्धा लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। त्याच पद्धतीचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे। आणि जे विनर आहेत त्यांच्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर दिला आहे मी, त्यांनी मला जस्ट तिथे जाऊन हाय सेंड करा आणि मी तुम्हाला तुमची कॅलिग्राफी देऊन टाकेन। आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आठवड्याभरात आलेलीच नावं मी यूज करतो कॅलिग्राफीमध्ये। हालाकी आता आठवडा निघून गेले आहेत तरीसुद्धा मी आठवड्याभरात आलेलीच नावं घेतलेली आहेत। आणि टोटल जे 29 कॅलिग्राफी फक्त क्रिएट झालेले आहेत। गेल्या टायमाला थोडे जास्त होत्या, या टायमाला थोडे कमी आहेत, पण हरकत नाही, चालून जातं। आणि कॅलिग्राफी गिव्ह अवेवर जसं तुम्ही ढीग सपोर्ट दिला आतापर्यंत, त्याच पद्धतीत यापुढे सुद्धा ढीग सपोर्ट द्या चॅनलला। जसं की 1Kच्या पूर्ण पलीकडे नेऊन सोडले तुम्ही, त्याच पद्धतीत अजूनही सपोर्ट करत राहा। आणि जे आपले या व्हिडिओचे व्ह्यूअर आहेत ते आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असतील तर मित्रांनो, तुम्ही पटापट चॅनलला जे ते सबस्क्राईब करून घ्या, कारण की सबस्क्राईब करणं फ्री असतं आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करत राहा। त्याच पद्धतीत या व्हिडिओला अजून जर तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या। आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे तिथे जाऊन नक्की तुम्ही चेक करा। आणि मित्रांनो, जास्त टाईम न करता आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करतो। जस्ट तुम्ही एक काम करा, सिंपल आपला इंट्रो बघा आणि नंतर मी जे विनर आहेत त्यांची कॅलिग्राफी डिस्प्ले करतो। ओके, तर मी आता आलेलो इथे माझ्या गॅलरीमध्ये सेपरेट फोल्डर मी एक क्रिएट करून ठेवलेला आहे। आणि आता सेपरेट फोल्डरमध्ये मी तुम्हाला दाखवतोय कोणाकोणाची कॅलिग्राफी आहे। ओके, तर टोटल 29 कॅलिग्राफी आहेत। जे विनर आहेत त्याने स्क्रीनकडे लक्ष द्या आणि माझ्या बोलण्याकडे सुद्धा लक्ष द्या। आणि मला हाय पाठवायला विसरू नका, कारण की बऱ्याचदा मी असं बघितलं आहे की खूप सारे लोक कमेंट करतात, मी त्यांची कॅलिग्राफी क्रिएट करतो पण ते लोक मला हायच नाही पाठवलं अजून। पहिल्या पार्टपासून मी बघितलेलं आहे, खूप साऱ्या लोकांनी अजून त्यांची कॅलिग्राफी घेतलीच नाही माझ्याकडून। तर असं नका करू, तुम्ही कमेंट केले, नाव तुमचं झालेलं आहे, कॅलिग्राफी क्रिएट व्हिडिओ बघितला आहे तुम्ही, त्यामुळे व्हॉट्सअपला मला हाय सेंड करा, तुम्हाला तुमची कॅलिग्राफी भेटून जाईल। आणि तुम्ही बघू शकता एकदम हटके ब्रश या टायमाला मी यूज केलेला आहे। जो इंस्टाग्रामला तुम्ही डिझाईन बघत असेल कॅलिग्राफीचे, एकदम ट्रेंडिंगला जो ब्रश यूज केलेला आहे मी, ट्रेंडिंगचा जो ब्रश चालू आहे आता, तो ब्रश यूज केलेला आहे। आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की जशी लोकांनी मला रिक्वेस्ट केलेली व्हॉट्सअपला की थोड्या डिफरंट टाईपमध्ये आमची कॅलिग्राफी क्रिएट कर, अशा लोकांची मी थोडी डिफरंट टाईपमध्ये कॅलिग्राफी क्रिएट केलेली आहे। आणि मित्रांनो, ह्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहिजे हे सुद्धा मला खाली कमेंट करून सांगा। तुमच्या नावाबरोबरच तुम्हाला लोगो एडिटिंगवर पाहिजे, व्हिडिओ एडिटिंगवर पाहिजे, स्टेटस एडिटिंगवर पाहिजे, बॅनर एडिटिंगवर पाहिजे, आणि मी हे व्हिडिओ यूट्यूबसाठी कसे क्रिएट करतो ह्याच्यासाठी जर सुद्धा तुम्हाला ट्युटोरियल पाहिजे असेल तरीसुद्धा मला तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगू शकता। तसं काही मी बोलणार नाही, तुम्हाला ट्युटोरियल देऊन टाकेन, कारण की खूप सारे लोक जे आहेत त्यांना सुद्धा यूट्यूबवरती व्हिडिओ क्रिएट करायचे असतात पण एकदम प्रोफेशनल पद्धतीत त्यांना जमत नाही। आणि आपल्यासुद्धा एवढं काही प्रोफेशनल नाही पण बऱ्यापैकी आहे। त्यामुळे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल की मी हे व्हिडिओ कसे एडिट करतो आपले, तर एक काम करा, सिंपल मला कमेंटमध्ये सांगा, किंवा काय आपल्या इंस्टाग्रामला सांगू शकता तुम्ही मला DM करून। कारण की कसं आहे, व्हॉट्सअपला जसं की मी जास्त अवेलेबल नसतो, जेवढे विनर आहेत त्यांना त्यांची कॅलिग्राफी पोचवतो आणि व्हॉट्सअपवरनं गायब होतो। पण इंस्टाग्रामला मी सतत जे ते चेक करत असतो, कोणती डिझाईन ट्रेंडिंगला आहे, कोणत्या प्रकारचा टेक्स्ट, कोणत्या प्रकारची कॅलिग्राफी, कोणते ब्रश ट्रेंडिंगला आहेत, हे लगातार मी इंस्टाग्रामवर चेक करत असतो, जेणेकरून तुमच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन मी पोचवेन। त्यामुळे इंस्टाग्रामला मी जास्त ॲक्टिव्ह असतो। त्यामुळे इंस्टाग्रामला जर तुम्ही मला DM केलं तर इंस्टाग्रामला लगेच तुम्हाला तुमचा रिप्लाय भेटून जाईल। त्यामुळे व्हॉट्सअपवर मेसेज जास्त न करता इंस्टाग्रामला मला मेसेज सेंड करा। फक्त कॅलिग्राफीसाठी नका सेंड करू, कॅलिग्राफीसाठी व्हॉट्सअपलाच सेंड करा, कारण की इंस्टाग्रामला कधी कधी मग कॅलिग्राफी फाटते, खूप साऱ्या लोकांचे काही प्रॉब्लेम होतात। त्यामुळे मला व्हॉट्सअपला कॅलिग्राफीसाठी हाय सेंड करा। बाकी तुमचे जे काही डाऊट वगैरे असतील ते तुम्ही काय आपलं इंस्टाग्रामला विचारू शकता। आणि जर तुम्हाला डेली स्टेटस एडिटिंगचं वगैरे मटेरियल हवं असेल तर तुम्ही जसं की मी तुम्हाला सांगितलं आपलं टेलिग्राम चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता। त्यांची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि ॲक्च्युली हे जे विनर आहेत त्यांचे खूप खूप अभिनंदन, कारण की तुम्ही आपल्या चॅनलच्या गिव्ह अवेमध्ये पार्ट घेतला, त्याच पद्धतीने तुम्ही विनर झाले आणि तुम्हाला तुमची कॅलिग्राफी आता डिलिव्हरसुद्धा होणार आहे।
आणि खूप सारे लोक मला विचारतात का तू कॅलिग्राफी गिव्हअवे फ्रीमध्ये का करतोस. मित्रांनो, खूप जणांचा प्रॉब्लेम असा असतो का कॅलिग्राफी त्यांना नीट क्रिएट नाही करता येत आणि नीट कॅलिग्राफी क्रिएट नाही करता येत, त्यामुळे सारखं त्यांना टेक्स्टच यूज करावा लागतो आणि टेक्स्ट यूज केल्यामुळे काही वेळेला ते बॅनरला ऑड लुक येतो किंवा जी डिझाईन असते तिला ऑड लुक येतो आणि अशा ऑड लुकमुळे जवळपास बऱ्यापैकी डिझाईन चांगली नाही दिसत आणि जी कॅलिग्राफी असते त्या कॅलिग्राफीमुळे डिझाईनला एक वेगळ्या प्रकारचं लुक येतो. त्यामुळे जास्तीत जास्त करून मी जी आहे ती कॅलिग्राफी यूज करतो बऱ्याचशा डिझाईनमध्ये. आतापर्यंत तुम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा बघितले असेल, वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट, वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन मी यूज करत असतो आणि त्यांना जर कॅलिग्राफीची नसते भारी दिसून जातं. त्यामुळे मी जे ते कॅलिग्राफीवर थोडा जास्त भर टाकतो आणि कॅलिग्राफी ती सध्या आता ट्रेंडिंगला चालू आहे म्हणून मी कॅलिग्राफी बऱ्यापैकी यूज करतो. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, टोटल हे बघा इथे 29 कॅलिग्राफी आहेत आणि यांचे विनर जे आहेत त्यांनी मला नक्की हाय सेंड करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.